नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कट्टा नांदेड या फ्री एज्युकेशन यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी आपल्या सगळ्याचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी 2019 यावरती काही महत्त्वाचे असे प्रश्न उत्तरे. तर हा व्हिडिओ आगामी होणाऱ्या भरतीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तर येणाऱ्या तुमच्या सर्व परीक्षा हे महापरीक्षा पोर्टलवरती घेतल्या जातात आणि त्या पोर्टलवरती चालू घडामोडी हा विषय फार महत्त्वाचा ठरतो. यावरून तुमचा रिझल्ट डिक्लेअर होतो. म्हणजेच या चालू घडामोडी या टॉपिकवरती तुम्ही जर आउट ऑफ मार्क घेतले तर तुमचा निकाल 100% ठरतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. यावरती तुम्हाला 2019 जवळपास भरपूर असे प्रश्न उत्तर मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे आणि यातूनच तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये काही प्रश्न पाहायला मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या सगळ्या मित्रांना तसेच तुमच्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, फेसबुक ग्रुपवरती, टेलिग्राम ग्रुपवरती आणि इतर सोशल मीडिया ॲपवरती नक्की शेअर करा. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. चला तर पाहूत आजचा विषय चालू घडामोडी. तर विद्यार्थी मित्रांनो, आगामी होणाऱ्या मेगा भरती, पोलीस भरती इत्यादीसाठी हा व्हिडिओ नक्की उपयोगी ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये 30 महत्त्वाचे प्रश्न उत्तरे तसेच इतर काही महत्त्वाचे असे प्रश्न उत्तरे मी घेणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर पाहूत आजचा प्रश्न क्रमांक 1. पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांनी दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर प्रथम कोणत्या देशाचा दौरा केला? तर जेव्हा नरेंद्र मोदी दुसऱ्यांदा निवडून आले तर त्यांनी सगळ्यात आधी मालदीव या देशाचा दौरा केला होता. प्रश्न क्रमांक 2. केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्था खालीलपैकी कुठे आहे? तर जामनगर गुजरात येथे ही आयुर्वेद संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक 3. समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा प्रथम देश कोणता? तर नेदरलँड हा देश होता जिने की सगळ्यात आधी या विवाहाला कायदेशीर मान्यता दिलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 4. 2019 क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये गोल्डन बॅट या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर रोहित शर्मा याला हा पुरस्कार देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 5. हलक्या स्पोर्ट विमानातून अटलांटिक महासागर पार करणारी जगातील पहिला महिला कप्तान कोण बनली आहे? तर आरोही पंडित ही पहिली महिला कप्तान बनलेली आहे. प्रश्न क्रमांक 6. चीन देशाच्या अगोदर कोणत्या देशाने विकिपीडियावर बंदी घातली होती? तर तुर्की या देशाने विकिपीडियावर बंदी घातली होती. विकिपीडिया हा एक सर्च पोर्टल आहे. जसे गुगल असतो त्या पद्धतीनेच हा विकिपीडिया आहे. यावरती तुम्ही कोणत्याही प्रकारची माहिती सर्च करू शकता. प्रश्न क्रमांक 7. पुढील प्रश्न पाहूत. प्रश्न क्रमांक 7. जुलै 2019 युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची बैठक खालीलपैकी कुठे पार पडली? तर अझरबैजान इथे ही बैठक पार पडली. प्रश्न क्रमांक 8. आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 15 मे रोजी हा दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 9. लंडन इथे पार पडलेल्या क्रिकेट विश्वचषक 2019 स्पर्धेचे विजेतेपदक कोणत्या संघाने जिंकले? तर इंग्लंड या संघाने हा पदक जिंकला आणि न्यूझीलंड या संघाला त्यांनी फायनलमध्ये हरवले होते. प्रश्न क्रमांक 10. खालीलपैकी कोणाची सिक्कीमची नवीन मुख्यमंत्री म्हणून निवड झाली आहे? तर पी एस तंगांग गोले यांची सिक्कीमच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली. 2018-2019 या आर्थिक वर्षामध्ये भारताचा सगळ्यात मोठा व्यापारी भागीदार देश खालीलपैकी कोण ठरला आहे? तर अमेरिका हा भारताचा सगळ्यात मोठा व्यापारी देश ठरला आहे. इस्रो या चंद्रयान 2 मिशनच्या पहिल्या महिला डायरेक्टर कोण होत्या? तर मुतिया वानिता या पहिल्या महिला डायरेक्टर होत्या. पुढील प्रश्न. फेमिया मिस इंडिया वर्ल्ड 2019 विजेती सुमन राव ही कोणत्या राज्याची आहे? तर सुमन राव ही राजस्थान या राज्याची महिला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सुमन म्हणजे सुंदर हे त्याचं समानार्थी शब्द आहे. यावरून सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. मिस इंडिया हे जे बक्षीस असते ते सुंदर महिलेला दिले जाते आणि सुंदरचा अर्थ
सुमनाचा सुद्धा होतो। प्रश्न क्रमांक 14, अलीकडे चर्चित असलेले फेनी फूल कोणत्या राज्यात आहे? तर ते त्रिपुरा या राज्यामध्ये फेनी फूल आहे। गुजरातमधील लोथल येथे राष्ट्रीय सागरी वारसा संग्रहालय स्थापन करण्यासाठी भारताने कोणत्या देशाबरोबर नुकताच करार केला आहे? तर पोर्तुगाल या देशासोबत भारताने करार केलेला आहे। कोणता देश हिवाळी अधिवेशन 2022 स्पर्धेचे आयोजन करणार आहे? तर चीन हा देश विंटर ऑलिम्पिक 2022 याचे आयोजन करणार आहे। खालीलपैकी कोणत्या राज्याने नुकताच ई सिगरेटवर बंदी आणलेली आहे? तर राजस्थान या राज्याने ई सिगरेटवर बंदी आणलेली आहे। तसेच काही दिवसापूर्वीच भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सुद्धा भारतामध्ये ई सिगरेटवर बंदी आणलेली आहे। प्रश्न क्रमांक 18, जागतिक आरोग्य संघटनेशी किती जागतिक आरोग्य महिला मोहिमा ठरवल्या आहेत? तर एकूण 8 मोहिमा ठरवल्या आहेत। खालीलपैकी कोणाची भारताची 24वे नौदल प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे? तर करमबीर सिंग यांची नौदल प्रमुख म्हणून निवड झालेली आहे। 10 जून 2019 रोजी कोणत्या भारतीय खेळाडूने आंतरराष्ट्रीय क्रिकेट म्हणून निवृत्तीची घोषणा केली? तर युवराज सिंग यांनी भारतीय क्रिकेटच्या आंतरराष्ट्रीय फॉर्मॅट म्हणून निवृत्तीची घोषणा केलेली आहे, म्हणजे रिटायरमेंट घेतलेली आहे सर्व प्रकारच्या फॉर्मॅटमधून। प्रश्न क्रमांक 21, नुकतेच कोणत्या देशाला भारताने MI-24 ही हेलिकॉप्टर दिली? तर भारताने MI-24 हेलिकॉप्टर अफगाणिस्तान या देशाला दिली आहे। पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता देश जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो? तर 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो। नेक्स्ट क्वेश्चन, नुकताच आलेल्या वायू या चक्रीवादळाला ते नाव कोणत्या देशाने सुचले होते? तर वायू हे नाव भारताने सुचले होते। बेंगलोर स्थित राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमीच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राहुल द्रविड यांची त्या अकॅडमीप्रमी प्रमुख म्हणून निवड करण्यात आली। खालीलपैकी कोणत्या बेटावर नुकताच सिनॉन्गबंग ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता? तर सुमात्रा बेटावर ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता। कोणती अभिनेत्री UN एन्व्हायरमेंट संस्थेची सदिच्छा दूत आहे? तर दिया मिर्झा ही त्या संस्थेची सदिच्छा दूत आहे। मालदीवच्या राष्ट्रपतीचा पदभार नुकताच कोणी ग्रहण केला? तर इब्राहिम मोहम्मद सोलिह यांनी हा पदभार ग्रहण केला। पाकिस्तानमधील पहिली महिला दलित सिनेटर कोण आहे? तर कृष्णा कुमारी कोहली ही पहिली महिला सिनेटर ठरलेली आहे। भारतातील एकमेव ओरगुटान माकडीचा मृत्यू नुकताच भुवनेश्वरच्या नंदकानन प्राणी संग्रहालयात झाला, तर तिचे नाव काय होते? तर तिचे नाव बिन्नी हे होते। आंतरराष्ट्रीय योग दिन केव्हा साजरा केला जातो? तर 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो। आता पाहूत काही महत्त्वाच्या अशा चालू घडामोडी। भारतीय वंशाच्या प्रीती पटेल यांना ब्रिटनच्या मंत्रिमंडळात कोणते मंत्रिपद मिळाले? तर त्यांना गृहमंत्री हे पद मिळाले। भारताची सुवर्णपरी हिमा दासने ढिंग एक्सप्रेस नावाने ओळखल्या जाते। ॲथलिकमध्ये युरोप ग्रँड प्रीमियन स्पर्धेत किती सुवर्णपदक जिंकले? तर तिने एकूण 5 सुवर्णपदके जिंकलेली आहेत। वर्ल्ड CEO और मॅगझिनने जाहीर केलेल्या जगातील उत्कृष्ट चित्रपट संस्थेच्या यादीत देशातील फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचा कितव्या स्थानी आहे? तर तो 10व्या स्थानी आहे। ब्रिटनच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली? तर बोरिस जॉन्सन यांची निवड झाली। भारताच्या जिओ सेनिक सॅटेलाईट लॉन्च व्हीकल डॅडॅश यांनी 3840 किलो वजनी चंद्रयान 2 अंतराळात यशस्वीपणे 22 जुलै 2019 पृथ्वी कक्षक सोडले। तर GSLV MK3 M1 यांनी हे कारनामा केलेला आहे। मोहन बागान रत्न सन्मान कोणाला मिळाला? तर प्रसाद बॅनर्जी यांना हा पुरस्कार मिळाला। भारतीय लष्कराच्या उपप्रमुखपदी कोणत्या मराठी माणसाची नियुक्ती झाली? तर लेफ्टनंट जनरल
मनोज मुकुंद नरवणे यांची निवड झाली. देशाच्या ऊर्जा सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली? तर सुभाषचंद्र गर्ग यांची इथं निवड झाली. 2019 प्रतिष्ठित हिंदी रत्न पुरस्कारासाठी कोणाची निवड झाली? तर पत्रकार राम बहादूर राय यांची निवड झाली. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या वित्त व्यावसायिक व्यवहार समितीचे प्रमुख म्हणून कोणाची निवड झाली? तर एहसान मणी यांची निवड झाली. बास्केटबॉलच्या टीममध्ये किती खेळाडू असतात? तर बास्केटबॉलच्या टीममध्ये 5 खेळाडू असतात. नालंदा विश्वविद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर कुमार गुप्त यांनी याची स्थापना केली. आंतरराष्ट्रीय हॉकी मॅचचा कालावधी किती असतो? तर 70 मिनिटे ही मॅच खेळली जाते. अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ कोणता? तर बेसबॉल. उगवत्या सूर्याचा देश कोणता? तर जापान. रॉकेटमॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर के सिवान, जे की सध्या इस्रोचे प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. सध्या प्रसारभारतीचे अध्यक्ष कोण आहेत? तर ए सूर्यप्रकाश हे अध्यक्ष आहेत. विश्व रक्तदान दिवस कधी साजरा केला जातो? तर 14 जून. नोटाचे मुख्यालय कुठे आहे? तर ब्रुसेल. भारतीय वायुसेना दिवस कधी साजरा केला जातो? तर 8 ऑक्टोंबरला. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर 25 जानेवारी 1950 याची स्थापना करण्यात आली. पहिले चीफ कमिशनर कोण होते? तर सुकुमार. जेतिया सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर मेघालयमध्ये आहे. भारतीय नौसेनेच्या पूर्व कमांडरचे मुख्यालय कुठे आहे? तर विशाखापट्टणम इथे आहे. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरती सध्या कोण आहेत? तर तुम्ही मला ते कॉमेंट करून सांगायचं आहे की महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक सध्या कोण आहेत. कर्नाटक राज्याच्या 25व्या मुख्यमंत्रीपदी कोणी शपथ घेतली? तर BS येडियुरप्पा. कारगिल विजयाचे किती वर्ष 2019 साजरे करण्यात आले? तर 20 वर्ष. चंद्रयान 2 ची कक्षा कशासाठी बदलली जाते? तर ऊर्जा मिळवण्यासाठी. ब्रिटनच्या सध्याच्या राणीचे नाव काय आहे? तर राणी एलिझाबेथ. मध्य प्रदेश राज्यपाल अलीकडे कोणाची नियुक्ती झाली? तर लालजी टंडन. ब्रिटनच्या गृहमंत्रीपदी निवड होणारी भारतीय वंशाची प्रीती पटेल कोणत्या पक्षाचे नेते आहेत? तर कॅन्झिव्हेटू म्हणजेच हुजूर पक्षाचे नेता आहे. 2019 महात्मा गांधीचे किती वर्ष साजरे होत आहे जयंतीचे? तर 150 वर्ष साजरे होत आहे. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? तर हे गीते आहे. अमेरिकेच्या संरक्षण विभागाचे मुख्यालय कोणत्या इमारतीत आहे? तर व्हाईट हाऊस इथे आहे. वस्तू व सेवा निर्यातीत देशात सर्वप्रथम राज्य कोणते? तर महाराष्ट्र. भारताची सर्वोच्च गुप्तहेर संस्था कोणती आहे? तर रॉ. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वांनी ICC वर्ल्ड कप 2019 पाहिला असाल, तर त्यामध्ये विजेता संघ होता इंग्लंड, तर उपविजेता होता न्यूझीलंड, तर उपांत्य फेरीत पराभूत भारत आणि ऑस्ट्रेलिया. यात 9 सामने खेळले होते 48, तर यामध्ये 9 रन झाले 22,435, 9 विकेट घेतले 675, 9 सिक्स लगावल्या गेले 359, सर्वाधिक धावा काढल्या होत्या 648 रोहित शर्मा यांनी. एका डावामध्ये सगळ्यात जास्त धावा डेव्हिड वॉर्नर ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे, त्याने 166 रन काढले होते बांगलादेशविरुद्ध नॉटिंगहम इथे. सर्वाधिक बळी 27 मिचेल स्टॉट ऑस्ट्रेलियाचा गोलंदाज. एका डावामध्ये सगळ्यात उत्कृष्ट गोलंदाजी केली होती ती शाहीन आफ्रिदी, 35 रन देऊन 6 विकेट त्याने घेतले होते बांगलादेशविरुद्ध. अंतिम सामन्याचा मानकरी बेन स्टोक इंग्लंड 985 धावा. स्पर्धेचा मानकरी केन विलियम्सन न्यूझीलंड 578 धावा. इस्रो प्रमुखाचा डॉक्टर APJ अब्दुल कलाम पुरस्काराने गौरव. इस्रोचे प्रमुख के शिवन यांचा गुरुवारी डॉक्टर APJ अब्दुल कलाम पुरस्काराने सन्मान करण्यात आला. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात भरीव योगदानामुळे तमिळनाडू सरकारने हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. सुवर्ण पदक आणि 5 लाख रुपये रोख असा या पुरस्काराचे स्वरूप आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, यांनाच आपण रॉकेटमॅन म्हणून ओळखतो. बजरंग पुनियाला राजीव गांधी खेळरत्न पुरस्कार जाहीर. पैलवान बजरंग पुनियाला राजीव गांधी खेळरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार केंद्र शासनाच्या क्रीडा क्षेत्रातला सर्वोच्च पुरस्कार आहे. कुस्तीमध्ये सगळ्यात चांगली कामगिरी करत असल्याने बजरंगला या पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. भारतीय कुस्ती महासंघाने या पुरस्कारासाठी बजरंग पुनियासोबत
महिला पैलवान विगेश फोगाटीच्याही नावाची शिफारस केली होती. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच RBI ने 50 रुपयाच्या नवीन नोटा चलनामध्ये आणल्या होत्या, तर त्या नोटाविषयी काही महत्त्वाची अशी माहिती. 56 अंक प्रकाशातही आरपार दिसेल. महात्मा गांधीचे छायाचित्र असेल या नोटेवरती. RBI इंडिया 50 असे लहान अक्षरात लिहिलेले. सुरक्षा धाग्यात भारत व RBI लिहिलेला असेल. गॅरंटी क्लॉज उर्जित पटेलची स्वाक्षरी असेल. अशोक स्तंभ 50 रुपयाचा वॉटरमॅक. नोट क्रमांक पॅनल यात आहे. नोटाच्या मागील बाजूस छपाईचे वर्ष, स्वच्छ भारतचा लोगो, विविध भाषेमध्ये लिहिलेले 50 रुपये व हम्पीचे छायाचित्र यामध्ये आहे. आणि या सगळ्या गोष्टी असेल तरच ती नोट ओरिजिनल मानल्या जाते. यापैकी एखादी गोष्ट यामध्ये नसेल तर ती नोट डुप्लिकेट आहे असे समजावे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांनी लाईक करा. व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या सगळ्या मित्रांना, तसेच तुमच्याकडे असलेल्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, फेसबुक ग्रुपवरती, टेलिग्राम ग्रुपवरती, तसेच इतर सोशल मीडिया ॲपवरती नक्की शेअर करा. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओची लिंक पोहोचली पाहिजे आणि आगामी येणाऱ्या परीक्षेसाठी त्यांना हा व्हिडिओ नक्की उपयोगी ठरेल. तसेच या व्हिडिओची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनेलला जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा आमची लिंक दिसत आहे. तर तुम्ही या नावाने सर्च करून टेलिग्रामवरती जॉईन होऊ शकता किंवा तुम्ही गुगलवरती सुद्धा सर्च करू शकता. MPSC कट्टा नांदेड असं जरी तुम्ही टाकलं तरी तुम्हाला देखील तिथं टेलिग्रामची लिंक भेटेल किंवा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक घेऊ शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा चालू केलेला आहे. त्यावरती भारतातील, महाराष्ट्रातील, तसेच इतर सगळ्या प्रकारची जॉब आल्याची सुविधा मी तुम्हाला मोफतपणे उपलब्ध करून दिलेली आहे. त्याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. तसेच तुम्हाला इतर विषयाचे व्हिडिओ पाहिजे असेल तर तुमच्यासाठी मी खाली प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. प्रत्येक विषयानुसार, प्रत्येक भरतीनुसार, प्रत्येक परीक्षेनुसार प्लेलिस्ट तयार केलेली आहे. त्यानुसार तुम्ही ते सगळे व्हिडिओ पाहून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्या मित्रांना आपल्या चॅनेलला जॉईन व्हायला नक्की सांगा. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेची चांगल्या पद्धतीने तयारी करता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.